हॅलो एव्हरीवन, पॅशन टू एक्सप्लोअर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंबोली घाट आणि आंबोली धबधबा म्हणजेच वॉटरफॉल. आता मी मुंबई गोवा हायवेवर झारापमध्ये आहे. येथून आपण लेफ्ट घेणार आहोत. हा सरळ रोड सावंतवाडीमध्ये जातो. येथून लेफ्ट घेतला की आपण डिरेक्ट आंबोली रोडला जातो. सावंतवाडीला जाऊन पण आपण आंबोलीला जाऊ शकतो. समोर जो रोड आहे तो सावंतवाडीवरून येतो, जो आंबोलीला जातो. आंबोली घाट सुरू झाला आहे आणि या रोडच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे. घाटातून जाताना या झाडांमुळे सावली मिळते. या घाटामध्ये प्रवास करताना कंटाळा नाही येत, कारण येथील वातावरणच मनाला आनंद देणारं आहे. तुम्ही पण या आंबोली घाटाचा आनंद घ्या. थोड्याच वेळात आपण आंबोली धबधब्याजवळ पोहोचणार आहोत.
पुढे येथे येऊन थोडा वेळ थांबलो. या घाटातून प्रवास करणारे नक्कीच या ठिकाणी थांबत असतील. पुढे येऊन एका ठिकाणी घाटात 2 स्टॉल दिसले, सो नाश्ता करायला थांबलो. खूप माकड येथे एकत्र बघायला मिळाले. तुम्हालाही जर घाटामध्ये प्रवास करताना माकड वगैरे दिसले तर या वन्य प्राण्यांना कोणत्याही प्रकारचे खाद्य देऊ नका. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेन, सो व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर निघालो आंबोली धबधब्याच्या दिशेने. फायनली आपण धबधब्याजवळ पोहोचलोय. पावसाळ्यामध्ये गाडी लावायला सुद्धा जागा नसते, एवढी गर्दी असते या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी. आता हिवाळा चालू आहे तरी पण थोडीफार गर्दी दिसते. या धबधब्याच्या खाली रोडला लागून काही स्टॉल्स आहेत. पावसाळा नसला तरी आणि पाणी कमी असलं तरी पर्यटकांचे पाय आपोआप धबधब्याकडे जात आहेत. येथील सौंदर्य काही वेगळंच आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समुद्रकिनारे आहेतच, तसेच धबधबे आणि घनदाट जंगले या जिल्ह्याला लाभलेत. कोकणाला स्वर्ग बोललं जातं. तुम्ही केव्हा कोकणात आलात तर नक्कीच याची प्रचिती तुम्हाला येईल. मगाशी मी बोललो होतो की येथील वन्य प्राण्यांना खाद्य देऊ नका, तर याचं कारण काय आहे ते आता आपण बघू. तुम्ही बघू शकता सावंतवाडी वनविभागाचा बोर्ड. यावर लिहिलं आहे, कृपया वन्य प्राण्यांना खाद्य देऊ नका. तर का नको, तर त्याची कारणं देखील आहेत. ते वन्य प्राणी आहेत. येथील वनामध्ये त्यांचे खाद्य, फळझाडे मुबलक प्रमाणात आहेत. आपण त्यांना खाद्य दिल्याने त्यांची नैसर्गिक अन्न मिळवण्याची क्षमता कमी होते व ते आक्रमक होतात. पर्यटक नसतात, मग असे वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान करतात आणि गावामध्ये शिरतात.
तर मित्रांनो, येथे आलात तर नक्कीच येथील निसर्गाचा आनंद घ्या, पण वन्य प्राण्यांना खाद्य देऊ नका. आजचा आपला हिवाळ्यातील आंबोली घाट आणि धबधब्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या चॅनेलच्या ट्विटर, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता. लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. थँक्यू फॉर वॉचिंग.